आणि मुलगी झाली तर स्वतःच्या बापाच्या तोंडावर हसू नये. असं का? तुम्ही मला दोष देता. तुम्ही मला दोष देतात कारण मी मुलगी म्हणून जन्माला आली. तुम्ही मला दोष देतात कारण मी मुलगी म्हणून जन्माला आली. आता या परिस्थितीत मी कुणाला दोष देऊ? मला तर धड बोलता सुद्धा येत नाही. तू आधी दोन मुली पाडल्या आईच्या मनाविरुद्ध जाऊन. तू आधी दोन मुली पाडल्या आईच्या मनाविरुद्ध जाऊन. बरं ते सोड, तू स्वतःच विसरलास की तुला जन्म देणारी बाई सुद्धा एक मुलगीच होती. तिला जर त्यावेळी पाडलं असतं तर तुझं जन्म झालं असतं का? मला माहित आहे तुला मुलगी नको, पण बाबा मला तुझ्या घरी मुलगी म्हणूनच जन्माला यायचं. मी तुझा घरचा दिवा नाही बनू शकणार, पण पंटी बनून तुझं घर नक्की सुंदर करणार. मला मुलगी म्हणूनच जन्माला यायचं. या ठिकाणी येऊन देवा परत नाही जायचं. मला मुलगी म्हणून जन्माला यायचं.